नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या घरीही उन्हाळ्यात पापड बनवण्याची परंपरा आहे का? आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आमच्या घरची पारंपरिक ज्वारीच्या पापडाची रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी 1 किलो ज्वारी आणि 1 वाटी तांदूळ चांगले धुवून घ्या. आता हे मिश्रण पूर्ण 1 दिवस पाण्यात भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी पाणी पूर्ण काढून टाका आणि ज्वारी तांदूळ स्वच्छ कापडावर उन्हात वाळवा. साधारण 1 दिवसात छान सुकून तयार होते. आता हे मिश्रण चक्कीवरून बारीक दळून आणा. या पिठामुळेच आपल्या पापडांना छान कुरकुरीतपणा येणार आहे. चला आता पापडाचं पीठ तयार करूया. सर्वात आधी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करा. त्यात मिरची आणि लसूण पाकळ्यांची पेस्ट घाला. लसूण आणि मिरचीचा सुगंध किती छान येतोय बघा. आता त्यात लाल तिखट, हळद आणि धनेपूड घालून परतवून घ्या. मसाला लागायला नको म्हणून थोडंसं पाणी घाला. यानंतर फुलखार, मीठ, सोडा आणि तीळ घाला. आता 3 ग्लास पाणी घालून मिश्रणाला छान उकळी आणा. इथे मी कुकर वापरते आहे कारण पिठाला भरपूर वाफ मिळाली की पापड अधिक छान होतात. तुम्ही मोठ्या भांड्यातही पीठ शिजवू शकता. आता या मिश्रणात 3 वाट्या दळलेले पीठ घाला आणि व्यवस्थित मिक्स करा. सुरुवातीला हे थोडे जड वाटेल, पण सतत हलवत राहा, नाहीतर पीठ तळाला लागू शकते. पीठ नीट मिक्स झालं की कुकरचं झाकण लावा आणि 10 ते 15 मिनिटे मंद आचेवर वाफ येऊ द्या. कुकर थंड झाल्यावर पीठ बाहेर काढा आणि छान मळून घ्या. गाठी राहणार नाही याची काळजी घ्या. लहान लहान गोळे तयार करा. प्लास्टिक शीटवर गोळा ठेवून प्लेटने हलकासा दाब द्या आणि मग लाटण्याने पातळ पापड लाटून घ्या. अशा प्रकारे सर्व पापड तयार करा आणि 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळवा. बघा तर किती सुंदर आणि कुरकुरीत ज्वारीचे पापड तयार झाले आहेत. हे पापड भाजून खा किंवा तळून खा, दोन्ही प्रकारे अप्रतिम लागतात. मेन तर पावसाळ्यात गरम भाजी भाकरीसोबत याची मज्जाच काही वेगळी असते. तुमच्या घरी पापड कोणत्या पिठाचे बनवले जातात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.